हमसफर डायरीज अनेक फूड जॉईंट्सना फिरत असते. तर आज आपण आलो आहे निगडीमधल्या राजधानी चाटला. हे सगळं बघून तुमच्या लक्षातच आलं असेल, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. बघूया काय काय मिळतं आहे. आलेले आहेत आमच्या डिश. पहिली डिश आहे माझी राज कचोरी. तर त्याचा मी पहिला बाईट घेते, बघूया काय काय आहे. हा दहीवडा आहे, नंतर एक स्प्राऊट काहीतरी आहे त्याच्यात, तिखट चटणी आहे, गोड चटणी आहे आणि शेव वगैरे काय काय घातलेलं आहे. छान लागतो आहे पण हा प्रकार. माझ्या दृष्टीने थोडासा जास्त गोड आहे, पण ओव्हरऑल हा छान आहे. आता मी हे खाते आहे बास्केट चाट. ही जी टोकरी आहे ना
रादर ही बास्केट ती बटाट्याची बनलेली आहे. खूप सारे दही आणि मेन म्हणजे याच्यात डाळिंबाचे दाणे आहेत आणि चटण्या वगैरे आहेतच. ही मला आवडली जास्त राज कचोरीपेक्षा. आणि तुम्हाला माहितीच आहे आम्ही सगळे टीमने फिरत असतो, तर आता आम्ही या सगळ्या डिश संपवतो. तोवर तुम्ही बघत राहा हमसफर डायरीज.